सायंकाळचे 7 वाजले होते. अक्षय स्टॉपवर गेला 1 तास उभा होता. शेअरिंग कारने तो पुण्याहून मुंबईला निघाला होता. बाई, अजून किती वेळ लागेल? मागच्या सीटवरून थोडं तोंड समोर घेत तो थोडा रागातच ड्रायव्हरला म्हणाला. बस दादा, अजून एक सीट भेटलं ना की लगेच निघू. तेवढ्यात एक महिला कॅबजवळ येऊन उभी राहिली. काय मॅडम, मुंबईला जाणार का? ड्रायव्हरने विचारले. चेहऱ्यावर कसलीही भाव नसणाऱ्या त्या महिलेने होकारार्थी मान हलवली. 300 रुपये लागतील बरं. त्यावर सुद्धा एकही चकार शब्द न बोलता त्या महिलेने फक्त आपली मान डोलावत होकार दर्शवला आणि ती मागच्या सीटवर अक्षयच्या बाजूला येऊन बसली. ती महिला तिशीतली असावी. दिसायला ती साधीच होती. चेहऱ्यावर अगदी निर्विकार भाव होते. तिने अक्षयकडे एक कटाक्ष टाकला. त्यावर अक्षयने तिच्याकडे पाहून एक स्मितहास्य केले. तिने चक्क अक्षयकडे दुर्लक्ष करत खिडकीतून बाहेर पाहायला सुरुवात केली. अक्षयला थोडे विचित्र वाटले की कदाचित हिला माझं तिच्याकडे पाहून स्माईल देणं आवडलं नसावं, म्हणून त्याने सुद्धा खिडकीतून बाहेर पाहायला सुरुवात केली. आता ते बरेच पुढे आले होते आणि गाडी आता भुयारातून जाणार होती. अक्षयचं सहज त्या महिलेकडे लक्ष गेलं तर ती विचित्र प्रकारे हास्य करत होती आणि समोर पाहत होती. इतका वेळ चेहऱ्यावर अगदी निर्विकार भाव घेऊन बसलेली महिला अचानक असे विचित्र भाव घेऊन का हसत आहे हेच अक्षयला कळत नव्हते. भुयारातून गाडी जात असताना अचानक त्या महिलेने जोरजोरात हसायला आणि ओरडायला सुरुवात केली आणि तिने चालत्या गाडीतून उडी घेतली. काय झालंय हे समजायला त्या तिघांनाही सेकंदाचा अवधी लागला आणि अचानक ड्रायव्हरने अर्जंट ब्रेक मारला. आता त्यांनी मागे पाहिलं तर मागून येणाऱ्या गाड्या आणि वाहने क्षणात कुठे गायब झाले होते आणि भुयारात फक्त ते तिघे होते. ड्रायव्हर, अक्षय आणि तो तिसरा पॅसेंजर. तिघे एकमेकाकडे विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत होते. तेवढ्यात एक जोराची किंकाळी सर्वत्र पसरली आणि एका बाईच्या रडण्याचा आवाज त्या तिघांना येऊ लागला. ड्रायव्हरने हे सर्व लगेच ओळखले आणि त्याने दोघांना पटकन गाडीत बसण्यास सांगितले. तिघे गाडीत बसले आणि ड्रायव्हरने फुल स्पीडवर गाडी पळवायला सुरुवात केली. काही क्षणात त्या गाडीच्या साईड मिररमध्ये काहीतरी वाऱ्याच्या वेगाने त्यांच्या मागे येत असलेले ड्रायव्हरला दिसले. ती आकृती स्पष्ट होताच डोक्यात मुंग्याचं वारूळ उठावं तसं ड्रायव्हरला वाटलं आणि त्याने अक्षयला आणि दुसऱ्या पॅसेंजरला सांगितले, काही झालं तरी मागे वळून पाहू नका. त्यावर दोघेसुद्धा ठीक आहे म्हणाले. अक्षयने सहज गाडीच्या काचेतून बाजूला पाहिले तर त्याच्या सर्वांगावर काटा उभा राहिला. तीच महिला त्यांच्या गाडीच्या बाजूने त्याच वेगात त्यांना पळताना दिसू लागली आणि त्याच्याकडे पाहून एक क्रूर हास्य ती करत होती. परंतु यावेळी तिचे रूप अतिशय भयानक होते. विस्कटलेले केस, अर्धवट जळालेला तिचा चेहरा आणि अतिशय भेसूर वाटणारे तिचे ते रक्तासारखे लालबुंद डोळे. अक्षयला काहीच समजत नव्हते की नेमकं काय सुरू आहे. त्याने डोळे घट्ट मिटले आणि ड्रायव्हर गाडी पळवतच होता. मोठ्या मोठ्याने हनुमान चालीसा म्हणत होता. काही मिनिटात ते भुयारातून बाहेर आले आणि त्यांना एक आर्त किंकाळी ऐकायला आली आणि त्यांचे सर्वांग शहारले. पुढे एका ढाब्यावर त्यांनी गाडी थांबवली आणि चहा वगैरे घेऊ लागले. तिथे घडला सर्व प्रकार त्यांनी तिथल्या 1-2 जणांना सांगितला. एक व्यक्ती त्यांचे बोलणे शांतपणे ऐकत होता. अचानक तो म्हणाला, हाडळ होती ती. असे म्हणतात ह्या रस्त्यात एका बाईला ट्रकने अतिशय वाईट प्रकारे चिरडले होते. तेव्हापासून ती बाई हाडळ होऊन प्रवाशांना झपाटते आणि कारमधून उडी मारण्यास भाग पाडते. त्या व्यक्तीचे ते बोलणे ऐकून आम्हा तिघांना धक्काच बसला आणि आज किती मोठ्या संकटातून आपण वाचलो आहोत हे आम्हाला जाणवले. रात्रीचा प्रवास जेवढा सुंदर वाटतो तेवढाच तो गूढ आणि रहस्यमय सुद्धा असतो. आजचा आपला अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांचं नाव त्यांनी गुपित ठेवण्याची माझ्याकडे विनंती केली आहे. हा अनुभव त्यांच्या एका मित्रासोबत घडलेली सत्य घटना आहे.
त्यामुळे व्यक्तीची आणि जागेची नाव बदलण्यात आली आहेत. काही दिवसांपूर्वीच कोकणामध्ये मालवणमध्ये वसलेलं पिसे कामते या गावामध्ये माझं जाणं झालं. कणकवलीजवळ वसलेलं हे गाव अतिशय सुंदर असं गाव आहे, पण रात्रीच्या वेळी ते तेवढंच गूढ आणि भयानक वाटतं. तेथून परतत असताना रस्त्याने मला खूप भूक लागल्यामुळे मी एखादं ढाबा किंवा हॉटेल दिसतंय का ते पाहत पाहत माझ्या कारने येत होतो. बरेच किलोमीटर अंतर कापल्यावर मला एक घरगुती भोजनालय दिसलं आणि माझ्या जीवात जीव आला. तिथे माझी कार थांबवत मी आजूबाजूला पाहू लागलो. एवढ्यात मागून एक भरड्या आवाजात मला एक हाक आली. हो साहेब, कोण पाहिजे आपल्याला? तेवढ्यात मी मागे वळून पाहिलं. 60 ते 65 वर्षातला एक माणूस मागे उभा होता. माझ्याकडे पाहत तो परत बोलला, कोण पाहिजे साहेब आपल्याला? त्यावर मी त्याला बोललो, आजोबा, खूप भूक लागली आहे, काही जेवायला मिळेल का? त्यावर तो हसतच बोलला, हो हो, नक्कीच मिळेल. झुणका भाकरी केलेली आहे, बसा, गरमागरम वाढतो. असं म्हणतच तो लगबगीने त्याच्या किचनमध्ये चालला गेला आणि मी बाहेर हॉलमध्ये जेवणाचं वाट पाहू लागलो. 2 खोल्यांचं कौलारू घर होतं. जसे कोकणामध्ये घर असतात अगदी तसंच. आतल्या बाजूला किचन होतं आणि जिथे मी बसलो होतो तो कदाचित त्यांचा हॉल होता. तिथे एक पलंग, एक TV आणि खुर्ची, बस इतकंच सामान होतं. साधारणपणे 10 मिनिटानंतर तो व्यक्ती जेवणाचं ताट घेऊन आला. जेवणाचं ताट समोर पाहताच अतिशय व्याकुळ झालेला मी त्या ताटावर तुटूनच पडलो. पोटभर जेवण करत मग माझ्या जीवात जीव आला आणि मला थोडं हायसं वाटलं. जेवणाचे पैसे देत आणि आभार मानत मी तिथून निघणार तेवढ्यात 40शीतली एक बाई धावत धावत तिथे आली आणि ती रडक्या स्वरात त्या व्यक्तीला बोलू लागली, मालक, सखूला कळा सुरू झाल्यात, तिला लवकरात लवकर इस्पितळात हलवायला हवं, नाहीतर काय खरं नाही बघा. त्या बाईचं ते बोलणं ऐकून त्या व्यक्तीचा चेहरासुद्धा अगदी धीर गंभीर झाला आणि तो अचानक माझ्याकडे एक कटाक्ष टाकत केविलवाण्या नजरेने मला म्हणाला, साहेब, तुम्ही कारनं आलाय ना? व त्यावर मी हो बोललो. पुढे तो बोलला, तुमच्या कारमध्ये माझ्या मुलीला इस्पितळापर्यंत सोडाल का? तिला बाळणपणाच्या काळा सुरू झाल्यात. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता मी त्वरित होकारार्थी मान डोलावली. मग मी त्या व्यक्तीला आणि त्या बाईला माझ्या कारमध्ये बसवून ते जिथे म्हणाले तिथे घेऊन गेलो. तिथे त्यांच्या मुलीचं सासर होतं. तिथून त्या मुलीला घेऊन आम्ही इस्पितळामध्ये ॲडमिट केलं. मी बाहेरच उभा होतो जेव्हा हे लोक तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते. तिला ॲडमिट केल्यानंतर तो व्यक्ती माझ्या कारजवळ परत आला आणि म्हणाला, चला साहेब, आपण घरला जाऊया. असं म्हणत तो कारमध्ये बसला आणि आम्ही त्याच्या घरी वापस आलो. आता खूप रात्र झाली होती आणि प्रवास करण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती. तेवढ्यात तो व्यक्ती माझ्या मनातलं ओळखलं असं बोलला, साहेब, तुम्ही असं करा, तुम्ही इथेच थांबा, आता लय रात झाली आहे, तुम्ही सकाळी न्याहारी करून जावा. त्याचं ते बोलणं ऐकून मला थोडं बरं वाटलं, कारण माझ्याही मनात तेच सुरू होतं. त्यामुळे मी लगेच त्याला होकार दिला. जिथे मी जेवण केलं होतं त्याच हॉलमध्ये त्याने मला अंथरूण टाकून दिलं आणि तो, काही लागलं तर सांगा, असं म्हणत आतल्या रूममध्ये निघून गेला. रात्रीची नीरव शांतता आणि रातकिऱ्यांचा आवाज, त्याचबरोबर आजूबाजूने भुंकणारा एखाद्या कुत्र्याचा आवाज, बस एवढंच तिथे ऐकायला मिळत होतं. पण आता मला खूप झोप येत होती, कारण प्रवासामुळे मी खूप दमलो होतो. तिथे अंग टाकताच मला लगेच झोप लागली आणि काही क्षणातच मी गाढ झोपेत गेलो. साधारणपणे काही तास उलटले असतील. माझ्या आजूबाजूला बसून कोणीतरी बोलत आहे असा मला भास झाला. त्यातला एक आवाज मला असा आला, साहेब,
तुम्ही इथे का झोपलाय रस्त्याच्या कडेला? आणि मी खडबडून जागा झालो. उठून पाहिलं तर बाजूला 2-3 लोक बसले होते आणि ते माझ्याकडेच बघत होते. आणि खरंच मी रोडच्या कडेला झोपलेलो होतो. बाजूलाच माझी कार उभी होती. बाजूला असलेलाच एक व्यक्ती परत मला बोलला, साहेब असं रस्त्यावर कशाला झोपायचं, कारमध्ये तरी झोपायचं होतं. असं म्हणून तो माझ्याकडे बघू लागला. त्याच्याकडे पाहत पाहतच मी त्याला काल रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला. मी ते सर्व बोलताच ते तिघे एकमेकाकडे पाहू लागले आणि एकाच स्वरात मला म्हणाले, सखाराम भेटला होता ना तुम्हाला काल? त्यावर मी होकारार्थी मान डोलावली. ते पुढे सांगू लागले, साहेब मी आता जिथे झोपले आहात इथे खूप वर्षांपूर्वी एक सुंदर अशी वस्ती होती. इथे सखारामचं एक भोजनालय होतं. पण या वस्तीला लागलेल्या एका भीषण आगीमध्ये सखाराम, त्याची बायको आणि त्याची मुलगी तिघेही जळून खाक झाले. रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहनांना त्यांनी खूप विनवण्या केल्या पण कोणीही गाडी थांबवली नाही. आणि त्यातच त्या तिघांचाही मृत्यू झाला. त्या दिवसापासनं सखाराम असाच रात्री बेरात्री प्रवास करणाऱ्या लोकांना दिसतो आणि त्याच्या गरोदर मुलीला डॉक्टरांकडे घेऊन जाण्याची विनवणी करतो. जो व्यक्ती त्यासाठी गाडी थांबवतो आणि त्याची मदत करण्याचा प्रयत्न करतो, सखाराम त्याला इजा पोहोचवत नाही. पण जर कोणी त्याला टाळत तिथून निघून जातं, त्या व्यक्तीचा नक्कीच अपघात होतो किंवा तो व्यक्ती दुसऱ्या दिवसाची सकाळ पाहूच शकत नाही. त्या व्यक्तीचं ते बोलणं ऐकताच माझ्या अंगावर सारं कणकाटा आला आणि मला कळून चुकलं की काल किती मोठी पीडा माझ्या जवळनं गेली आहे. मी ग्लानी येऊन त्याच ठिकाणी बेशुद्ध पडलो. जेव्हा मला जाग आली तेव्हा मला इस्पितळात भरती करण्यात आलं होतं. ते तिघंजणच मला इस्पितळामध्ये घेऊन आले होते. आणि काय नवल, हे तेच हॉस्पिटल होतं जिथे मी काल सखारामच्या मुलीला ॲडमिट करण्यासाठी घेऊन आलो होतो. या जगामध्ये अशा अनेक जागा आहेत ज्या आजही तिथे घडलेल्या घटनांची साक्ष देतात. असाच एक रस्ता आहे मुंबई गोवा हायवे. याबद्दल असं सांगतात की इथे असे अनेक अपघात घडून गेले आहेत जे आपल्या विचारांच्याही पलीकडे आहेत. पण त्या अपघातानंतर इथल्या लोकांना इथे असे अनेक भयावह अनुभव आले आहेत ज्याचा आपण कधी विचारही करू शकत नाही. आपला आजचा हा अनुभव त्यात संबंधी आहे आणि हा मला आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने सांगितला असून त्यांचं नाव त्यांनी गुपित ठेवण्याची माझ्याकडे विनंती केली आहे. आज मी खूप खुश होतो. बायको मुलांना नवीन गाडीचा सरप्राईज द्यायसाठी मुंबईवरनं मी गोव्याला निघालो होतो. सुमारे रात्रीचे 12-12:30 झाले होते. लांबचा प्रवास असल्यामुळे मी गाडीचं पेट्रोल फुल करून घेतलं आणि एका ढाब्यावर जेवणासाठी थांबलो. जेवण वगैरे आटोपून मी त्या ढाब्यावरनं गोव्याला जायला निघालो. माझी बायको मुलांना घेऊन त्यांच्या आजोळी गोव्याला गेलेली होती. मुंबई गोवा हायवे म्हटलं की गाड्यांची वर्दळ, धिंगामस्ती हे पाहायला मिळतं. पण हे चित्र दिवसाचं असतं. रात्रीच्या वेळी हा रस्ता तेवढाच गूढ, भयान आणि रहस्यमय वाटतो. त्यातल्या त्यात डिसेंबर महिन्याची रात्र हवेची थंडगार झुळूक गाडीमध्ये येत होती. त्याचबरोबर रेडिओवर किशोर कुमारची गाणी सुरू होती. ते ऐकून अतिशय छान वाटत होतं. पण मला काय माहीत होतं की पुढे काय वाढून ठेवलं आहे ते. काही अंतर गेल्यानंतर मला तिथे गोवा 300 किलोमीटर हा बोर्ड दिसला आणि मला थोडं बरं वाटलं की आता फक्त 300 किलोमीटरचा प्रवास राहिला आहे. त्यामुळे मी थोडा कमी स्पीडमध्ये गाडी चालवू लागलो कारण सकाळ व्हायला अजून बराच अवकाश होता. पुढील 15 ते 20 मिनटं मी त्याच स्पीडवर गाडी चालवत होतो. काही वेळ अंतर गेल्यानंतर मला परत गोवा 300 किलोमीटर हा बोर्ड दिसला. मी थोडासा गोंधळून गेलो की 15 मिनिटापूर्वीच आपण हा बोर्ड पाहिला होता. पण मला वाटलं मिसप्रिंट वगैरे असेल त्यामुळे मी त्याकडे दुर्लक्ष करत पुढे जातच होतो. परत 10 ते 15 मिनिटानंतर मला पुन्हा गोवा 300 किलोमीटर हाच बोर्ड दिसला. आता मात्र मी थोडासा घाबरून गेलो होतो.
की नेमकं काय होत आहे. मी गाडीची गती वाढवून पुन्हा गाडी चालवतच होतो. पुन्हा 10 मिनिटानंतर गोवा 300 किलोमीटर. आता मात्र माझ्या पाचावर धारण बसली होती. मला कळून चुकलं की हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे. मी गाडीची स्पीड वाढवत होतो. तोच रेडिओवर गाणं बदललं आणि दत्त महाराजांची एक आरती सुरू झाली. ती आरती लागताच मला थोडंसं बरं वाटलं. मीही मनातल्या मनात दत्ताचा धावा करू लागलो. देवाचा धावा करत करत मला असं जाणवू लागलं की कदाचित मी माझ्या बरोबर रस्त्याला लागलो आहे. पण तेवढ्यात समोर मला असं काहीतरी दिसलं जे बघून माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. रस्त्याच्या कडेला एक नवरा बायको बसलेले होते आणि ते गाडीला हात दाखवत होते. ते रक्ताने पूर्णपणे माखलेले होते आणि खूपच भयानक दिसत होते. मला वाटलं कदाचित त्यांचा अपघात वगैरे काही झाला असेल, त्यामुळे मी गाडीची स्पीड थोडी कमी केली. पण जशी मी गाडीची स्पीड कमी केली त्या दोघांनी सरळ माझ्या गाडीसमोर उडीच मारली आणि माझी गाडी त्या दोघांच्या शरीराच्या आर पार गेली होती. घडलेला प्रकार एवढ्या लवकर घडला की मला काही सुधारलंच नाही. मी साईड मिररमध्ये जेव्हा मागे पाहिले तेव्हा मागे काहीही नव्हतं आणि गाडीच्या समोरही काहीही ॲक्सिडेंट झाल्याच्या खुणा नव्हत्या. त्यामुळे मला कळून चुकलं की हा भुताटकीचाच काहीतरी प्रकार आहे. मी त्याच स्पीडने गाडी परत पुढे चालवत होतो. मागून मला वारंवार आवाज देण्याचे, इवळण्याचे आवाज येत होते, पण मी गाडी थांबवली नाही. मी पुढे जातच राहिलो. एका ढाब्यावर येऊन जेव्हा मी थांबलो तेव्हा तो ढाब्याचा मालक माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेने पाहत होता. विचारल्यावर त्याने सांगितले, साहेब तुम्ही या रस्त्याने आलाय का? त्यावर मी त्याला बोललो, हो. का? तुम्हाला या रस्त्याने आतापर्यंत कोणीही कधीही व्यवस्थित सुखरूप इथपर्यंत पोहोचू शकलेलं नाही. तुमचं नशीब खूप चांगलं. हे बघा, इथे हे सर्व जे ट्रक ड्रायव्हर उभे आहेत ते सकाळ होण्याची वाट पाहत आहेत. रात्रीच्या वेळी कोणीही या रस्त्याने ये जा करत नाही. त्याचं ते बोलणं ऐकून मी खालीच बसलो आणि मला एक जोराचा धक्का लागला. मला कळून चुकलं की माझ्यासोबत जे घडलं ते खूपच भयानक प्रकार होता. मला पाणी देत त्याने धीर दिला आणि बोलला, खूप नशिबान आहात तुम्ही, पण इथून पुढे कधीही या रस्त्याने रात्री एकटे येण्याची चूक करू नका. त्यावर मीही होकार भरला. आता माझ्यामध्ये परत प्रवास करण्याची हिंमत राहिली नव्हती. त्यामुळे मी तिथे जवळ असलेल्या एका लॉजवर थांबायचे ठरवले. रात्र तिथेच काढून दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या मुलांना आणि बायकोला घेण्यासाठी गोव्याला गेलो. ही कथा आपल्याला आवडली असल्यास लाईक करा. कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकनही दाबा. तुमच्याकडेही अशाच काही कथा असतील तर आमच्या फेसबुक पेजवर आम्हाला नक्की पाठवा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.